मित्रांनो, पोलीस भरती 2022 ज्या जाहिरातीची आपण मनापासून वाट बघत होतो ती जाहिरात आलेली आहे। मुंबई पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। एकूण जागा तब्बल 7076 जागा मित्रांनो। 2014 नंतर एवढ्या जागा तर संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा निघाल्या नव्हत्या। त्या आता जागा एकल्या मुंबई शहरासाठी निघालेल्या आहेत। 7076 जागा। तुमच्या कास्टला किती जागा आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि सर्वांना शेअर करायचं मित्रांनो। व्हिडिओ प्रत्येक ग्रुपला आपल्या टाकायचा आहे। हे बघा मित्रांनो, जाहिरात आलेली आहे। एकूण जागा जर बघितल्या आपण 7076 जागांची जाहिरात, तब्बल खूप मोठी अशा प्रमाणाची जाहिरात एक टाकलेली आहे मुंबई पोलीसवाल्यांनी। त्याच्या अगोदर आपण मित्रांनो समोर जाण्यापूर्वी बघणार आहोत स्पेशल पोलीस चालक भरती संपूर्ण मार्गदर्शक। मित्रांनो, जर संपूर्ण मार्गदर्शक पाहिजे असेल तुम्हाला संपूर्ण 100 मार्काची तयारी चालकची आपण या पुस्तकातून करू शकतो। ते पुस्तक आहे मित्रांनो सिद्धेश्वर हाडबे सरांचं स्पेशल पोलीस चालक भरती संपूर्ण मार्गदर्शक स्मार्ट बुक। 3 नोव्हेंबरपासून सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध झालेले आहे। स्पेशल पोलीस चालक भरती संपूर्ण मार्गदर्शक याच्यामध्ये आपल्याला 400+ स्मार्ट QR कोड याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत। त्याच्यामध्ये मागील वर्षी झालेल्या पोलीस चालक भरतीच्या सर्व प्रश्नपत्रिकांचा स्पष्टीकरणासह समावेश करण्यात आलेला आहे। त्याच्यामध्ये 100+ टॉपिक वाईज व्हिडिओज, 200+ टॉपिक वाईज टेस्ट रँकसह 100+ सराव टेस्ट रँकसह देण्यात आलेले। निश्चित आपण हे पुस्तक बाय करायला हवे। तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2021 पोलीस आयुक्त मुंबई शहर दिनांक 8/11/2022 याची जाहिरात आलेली आहे। 7076 पदे। आता बघू कोणत्या कास्टला किती पद आहे। पद्धतशीर व्हिडिओ बघायचा मित्रांनो। तर बघा पोलीस शिपाई पहिलं बघा अजासाठी 920, अजसाठी 495, विजा अला 212, भजबला 177 पद, भजक 248, भजड 141, विमाप्र 141, ओबीसीला 1344, EWSला 708, खुल्याला 2690 असे एकूण 7076 पद आहे। तर याच्यामध्ये सर्वसाधारण आजाला बघा 276, महिलाला 276, खेळाडू 46, प्रकल्पग्रस्त 46, भूकंपग्रस्त 18, माजी सैनिक 138, अंशकालीन पदवीधर 46, पोलीस पाल्य 28 व त्यानंतर होमगार्ड 46 असे संपूर्ण पद समांतर आरक्षणानुसार आपण बघून घ्यायचे मित्रांनो। संपूर्ण हे पद आपले बघून घ्यायचे आहेत हे। त्याच्यानंतर आपण फक्त आता खुल्याचे बघूया मित्रांनो। खुल्याला बघा सर्वसाधारण खुला जर बघायला गेलो आपण 809, तब्बल 809 पद आहे खुल्याला। महिलाला सुद्धा 807, खेळाडू 134, प्रकल्पग्रस्ताला 134, भूकंपग्रस्त 54, माजी सैनिक तब्बल 403 पद, अंशकालीन पदवीधराला 134 पद, पोलीस पाल्याला 81, होमगार्डला 134 अशा प्रकारे एकूण पद मित्रांनो खुल्याला 2690 पद खुल्याला आहे। त्यानंतर एकूण पद 7076, तब्बल 7076 पदांची मोठी भरती आहे। तर निश्चित मित्रांनो सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो। हेल्पिंग गणेशच्या संपर्कात राहण्यासाठी माझा क्रमांक आहे व्हॉट्सअप नंबर 7507414544 हा माझा क्रमांक आहे। ह्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा मित्रांनो, कॉल करू नका। आणि तुमचं नाव, आडनाव आणि जिल्हा सांगा, लगेच तुमचा नंबर सेव्ह केला जाईल आणि संपूर्ण इथून पुढचे अपडेट तुम्हाला पर्सनली सेंड केल्या जातील। तर निश्चित हा नंबर सेव्ह करा तुमच्या मोबाईलमध्ये आणि मला मेसेज करायला विसरू नका। धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये।